आज आपण वाटाणा पुलाव बनवणार आहोत। तर हा तुम्ही रात्रीसाठी किंवा दुपारी लंचसाठी सुद्धा हा झटपट वाटाणा पुलाव तुम्ही बनवू शकता। आपण एकदम हा कमी मसाल्यात आणि कमी वेळेत हा बनवणार आहोत। तर चला मग सुरुवात करूया पुलाव बनवायला। तर मी इथे 1 वाटी तांदूळ घेतलेले आहेत। तांदूळ आपल्या जेवढे हवे असतील त्यानुसार घ्यायचे। इथं आपण हे स्वच्छ धुवून यामध्ये पाणी घालून आपण हे अर्ध्या तासासाठी भिजत ठेवणार आहोत। आता एका कढईमध्ये 1 चमचा तेल आणि आपण ह्यामध्ये चवीसाठी 1 चमचा तूप घालायचं आहे। तुपामुळे ह्याला छान चव येते। ह्यामध्ये 1 चक्री फूल, तेजपत्त्याची 2 पाने मी कट करून घातलेली आहेत, 2 तुकडे दालचिनीचे, 2 वेलची आणि 7 ते 8 लवंग, 10-12 आपण ह्यामध्ये काळी मिरी घालायची आहे आणि 1 चमचा जिरे घालूया। हे आपण 1 ते 2 मिनिटं चांगलं परतवून घेऊया तेलामध्ये। आता ह्यामध्ये 1 मोठा कांदा स्लाइस केलेला आपण घालून घेऊया। हा आपल्याला थोडा हलका गोल्डन कलर येईपर्यंत आपण हा भाजून घेणार आहोत। आता हा भाजलेला आहे, त्यामध्ये मी 1 मिरची कट करून घातलेली आहे आणि 1 इंच आलं त्याचे लांब थोडेसे पातळ काप करून घातलेले आहेत। हे थोडं आपण भाजून घेऊया। आता ह्यामध्ये आपण 1 चमचा गरम मसाला आणि 1 चमचा धने जिरे पूड आणि ह्यामध्ये आपण 1 वाटी वाटाणा घातलेला आहे। हा वाटाणा मी थोडा उकळून घेतलेला आहे। आपण हा 1 ते 2 मिनिटं परतवून घेऊया। आता ह्यामध्ये आपण भिजवलेले तांदूळ घेऊया। त्याच्यातलं पाणी काढून आपण ह्यामध्ये तांदूळ घालून घेऊया। तांदूळ पण आपण ह्या सगळ्या मसाल्यामध्ये मिक्स करून घेऊया। आपल्याला ह्यामध्ये गरम पाणी घालायचं आहे। तर इथं मी 2 वाटी पाणी घेतलेलं आहे गरम करून, ते घातलेलं आहे। आपण जेवढे तांदूळ घेऊ त्याच्यात डबल आपल्याला पाणी घालायचं आहे। यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालायचं आहे। आता ह्याला उकळी येऊन देऊया आपण। ह्याला उकळी आल्यानंतर एकदा आपण मिक्स करून घेऊया आणि गॅस कमी करून आपण हे झाकून ठेवूया 20 मिनिटासाठी। आपला हा भात 20 मिनिटात शिजून होईल। 20 मिनिटानंतर आपण चेक करायचं। आता आपला भात हा झालेला आहे। पाणी सुद्धा सगळं आटलेलं आहे भातामधलं आणि भात तयार झालेला आहे। तर आता आपण हा पुन्हा झाकून ठेवायचा 10 ते 15 मिनिटं, म्हणजे सगळे मसाले भातामध्ये छान मुरतात आणि वास पण छान येतो। 10 ते 15 मिनिटानंतर आपण हा भात सर्व करायला घेऊया। तुम्हाला माझी रेसिपी आवडली असल्यास लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा। थँक्यू।